पद्मश्री अवॉर्ड ब्रह्मेशानंद स्वामीजी फावा जाला त्याबद्दल समेस्त गोमंतकीयांच्या वतीन हांव तांचें खूब खूब अभिनंदन करता। हो पद्मश्री फक्त तांच्या खातीर नासून तांच्या मठाच्या वतीन गेली कितलीशींच वर्सां ते करीत आसलेले कार्य आसा। म्हणजे पयलीं ब्रह्मानंद स्वामी आनी आतां स्वामीजी हांचें कार्य गेली कितलीशी तप हे फुडें व्हरत आसा। हो गौरव सगळ्या समेस्त गोमंतकीयांचो आसा, फक्त स्वामीजींचो नासून आणि ह्या संप्रदायातल्या प्रत्येक भक्ताचो आसा जे ह्या संप्रदाया कडेन लागून आसात, तेकून आसात। स्वामीजी मार्गदर्शन करतात आणि आमी सगळे जाण तांचें कार्य फुडें व्हरतात। त्या खातीर पद्मश्री ही फक्त स्वामीजींक नासून ही प्रत्येक तांच्या भक्तांक आसा हें म्हाका सांगता आसतना खूब खूब खोस भोगता। हांव एक गजाल मुद्दामून सांगतलो की पद्मश्री मेळपा खातीर स्वामीजींनी स्वता अर्ज खंयसरूच करूंक नाशिल्लो आणि तशी त्यांच्यानी आपली इच्छाय व्यक्त केली। खास करून ह्या पद्मश्री मेळचो अशें गोंय सरकाराक दिसलें आणि गोंय सरकारान तांच्या कार्याची दखल घेवन तांचें नांव जें आसा हें नॉमिनेट केलें। देशभरांतल्यान विविध लोक पद्मश्री अवॉर्ड मेळचो, वेगवेगळे अवॉर्ड मेळचे म्हणून आपुणूच एप्लिकेशन घालता। पण म्हाका सांगता आसतना खूब खोस भोगता की हांवें स्वता किंवा गोंय सरकारान म्हणजे तांच्या कार्याची दखल घेतल्या उपरांत ते करीत आसलेलें विविध काम हे केंद्र सरकाराच्या मुखार दवरलें। आणि जेन्ना म्हाका प्रत्यक्ष फोन आयलो की गुरुमातांचो फोन आयलो की तांच्या ऑफिसांतल्यान आमकां कन्फर्मेशन आयल्या की तुमी धाडिल्लें कार्य जें आसा ताची दखल घेतल्या आणि स्वामीजींक हो पद्मश्री जो आसा हो फावा जाल्लो आसा, त्या खातीर समेस्त गोमंतकीयांचें त्या बद्दल परत एकदां हांव खूब खूब अभिनंदन करता। आयच्या घडीक सांगपाक खूब खोस भोगता की म्हाका दिसता हो अवसर आमच्या खातीर सगळ्या गोमंतकियां खातीर आणि आमी सगळे जे स्वामीजींचे भक्तगण आसा तांच्या खातीर आजुनूय कार्य जे तेंचें सांस्कृतीक कार्य, धार्मीक कार्य, ते करीत आसलेलें शैक्षणीक कार्य गोमंतक आणि देश आणि विदेशात हे त्यांच्या विविध संप्रदायाच्या माध्यमांतल्यान ते करीत आसलेलें मार्गदर्शन, हांव म्हणटा की तांचें मार्गदर्शन हे फक्त आमच्या देशापुरते मर्यादित ना, तर हे विदेशात ज्या ज्या ठिकाणी स्वामीजी वता त्या त्या ठिकाणी तांच्यांनी धार्मीक सलोखो मेंटेन करचो, ताच्या खातीर म्हणजे आमच्या देश आणि संस्कृती हाचें नांव फुडें व्हरचें हाच्या खातीरय ते करीत आसलेलें काम हे उल्लेखनीय आसा। त्याच खातीर म्हटलें स्पिरिच्युअल गुरू, धर्मगुरू म्हणून तांकां जगमान्यता मेळ्यात मेळ्या, बट सरकार मान्यता मेळपा खातीर हे केल्लें म्हाका दिसता माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, राष्ट्रपती रामनाथ कोविंदजी आणि केंद्र सरकारांतले बाकी सगळे अधिकारी गण हांचे हांव समेस्त गोमंतकीयांच्या वतीन परत एकदा तांचे आभार मानता। स्वामीजी हो पद्मश्री अवॉर्ड फावा जाल्या उपरांत सगळ्या गोमंतकीयांची छाती खूब भरून आयिल्ली आसा, खूब मान आमची उंचावलेली आसा। हो गोमंतकाचो अभिमान आसा, गोमंतकांक सगळ्यांक मानाचो तुरो आसा जो आमच्या खातीर आसा आणि ताकाच लागून ते करीत आसलेलें कार्य हे आनिकूय बी नेटान ते तर व्हरतलेच, पण आमच्या सारकिले जे भक्तगण आसा तांच्यांनी ते कार्य आनिकूय फुडें व्हरचें अशें म्हाका दिसता। आणि ताकाच लागून हांव परत एकदां संप्रदायाच्या सगळ्या कार्याक, तुमी करीत आसलेल्या सगळ्यांच्या कार्याक आमी सातत्यान म्हाजें वैयक्तीक सहकार्य आसाच आसा, सरकार म्हणूनय ह्या कार्याक सदोदीत सहकार्य उरतलें। आणि परत एकदां हांव केंद्र सरकारच्या वतीन पद्मश्री अवॉर्ड जो स्वामी ब्रह्मेशानंदांक फावा जाल्लो आसा त्या खातीर स्वामीजींचे खूब खूब सरकाराच्या वतीन अभिनंदन करता आणि तुमकां सगळ्या जाणांक जय सच्चिदानंद। वंदे भारत मातरम। आज प्रजासत्ताक दिन आहे आणि या विशेष दिवसाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा। देशासाठी, धर्मासाठी सदैव तत्पर राहणे हे आपल्या सर्व भारतीयांचं कर्तव्य आहे आणि हा वारसा जो आहे तो आम्हाला या देशाला ऋषीमुनींनी दिलेला आहे।
त्यामुळे भारतभूसाठी सदा कार्यरत राहणं हे तुमचं आमचं सर्वांचं आद्य कर्तव्य आहे. आज राष्ट्रपती भवनमधून आपल्या या संप्रदायाच्या पीठाला पद्मश्री हा पुरस्कार जाहीर झाला आणि त्यानिमित्तानं गोव्याच्या आध्यात्मिक क्षेत्राचा विचार भारत सरकारने किंवा केंद्र पातळीवर झाला याबद्दल आम्हाला खूप आदर आहे. संत सत्पुरुष मठाधिपती यांचा खरा सन्मान हा आहे की भारतातल्या सगळ्या लोकांचा किंवा विश्वभर जेवढी लोकं आहेत त्या सर्वांचं त्यांना सुख आनंद आणि ते आनंदी राहावेत, सुखी असावेत, त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण व्हाव्यात यातच संतांना आनंद आहे. हा खरा त्यांच्यासाठी ॲवॉर्ड आहे. त्यामुळे आजचा हा ॲवॉर्ड जो आहे हा ॲवॉर्ड देशाचा सर्वोच्च ॲवॉर्ड असल्यामुळे आम्ही तो स्वीकारतो आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, हिंदूंचा जो कल्चर हा देशाला वैभवास्पद घेऊन जाणारा जी संस्कृती आहे त्या संस्कृतीला उदो दिवस आणण्यासाठीचे प्रयत्न जे आहेत ते नरेंद्र मोदीजी सरकार करतं आहे आणि त्यासाठी नरेंद्र मोदीजींना धन्यवाद आणि आशीर्वादही. त्याचप्रमाणे गोमंतकामध्ये आज आपल्याला चांगल्या प्रकारे जे प्रमोदजी सावंत यांचं सरकार आहे त्यांनी हा ॲवॉर्ड नॉमिनेट केला त्याबद्दल त्यांनाही खूप खूप आशीर्वाद. खरे पाहता आपण सगळ्यांनी देशासाठी सदैव तत्पर राहणे हे एवढंच आपलं काम आहे. देश सर्वोपरी, देश सर्वप्रथम आणि म्हणून हे जे श्री दत्त पद्मनाभ पीठ आहे या पीठाने आजवर देव, देश आणि धर्माचं कार्य जे आहे ते सदैव करत आलेले आहे. कुठल्याही समाजातल्या घटकाकडून कसलीच अपेक्षा न ठेवता फक्त स्वतःचं स्वधर्म जो आहे तो करत आजपर्यंत हे पीठ आलेलं आहे. जरी आमच्या नावाने हे ॲवॉर्ड आलेलं असलं तरी हे पद्मश्री आमच्या गुरुदेवांचं आहे, आमच्या परंपरेचं आहे. त्यामुळे हा ॲवॉर्ड वास्तविक त्यांना प्राप्त व्हायला पाहिजे होता, परंतु काही का असेना हा ॲवॉर्ड उशिराने का असेना पण तो त्यांच्याच पायाकडे समर्पित आहे. कारण त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्याला तोड नाही. पोर्तुगीज लोक असतानासुद्धा या परंपरेतल्या विभूतींनी गोव्याची संस्कृती धर्मपरिवर्तन होत असतानासुद्धा, धर्मांतरण होत असतानासुद्धा आपल्या या संस्कृतीची जी लोकं आहेत त्यांना आपल्या धर्मात ठेवण्यासाठीचे प्रयत्न या परंपरेने केले. आणि सगळ्यांना सांगायला मला आनंद वाटतो की त्याचा विचार नरेंद्र मोदीजींच्या सरकारने म्हणजे भाजपा सरकारने केला. त्यासाठी भारतीय जनता पार्टीलाही खूप खूप आशीर्वाद आणि देव करो की हा हिंदू धर्म जो आहे सगळ्यांचा, सगळ्या धर्माचा, सगळ्या संस्कृतीचा विचार करणारा जो विचार ते पार्टी करते आहे तो असाच विचार जो आहे तो पुढे जावा आणि सगळ्या देशवासियांना चांगले दिवस यावेत यासाठी आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा. देव बरे करो.